मॉर्निंग एवरी वन एंड वेलकम बैक टू माय चैनल। आणि आज आहे वेनसडे आणि आत्ता वाजतात सकाळचे 11:25 आणि माझं आज सगळं आवरलेलं आहे, सगळं म्हणजे सगळं आवरलेलं आहे। अकिराला घेऊन मला तिच्या वॅक्सिनेशन डे आहे आज, सो तिकडे हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, पण ते 1 वाजता जायचं आहे। सो मी विचार केला की आजचा जो व्हिडिओ आहे तो शूट करून घ्यावा। आजचा पण जो व्हिडिओ आहे तो व्लॉग नाही आहे, मी आज वाचणार आहे तुमच्या सगळ्यांच्या कॉमेंट्स। मी प्रत्येकाला पर्सनली प्रत्येक कॉमेंटला रिप्लाय दिला आहे, पण तरीही मी विचार केला की चला एकदा आपण सगळ्यांना वाचून दाखवू काय काय कॉमेंट्स आहेत, आणि रिपीट पण होत आहेत कॉमेंट्स, सो मी वाचून दाखवेन तुम्हाला आज ज्या पण सगळ्या कॉमेंट्स आहेत, त्यातून पण एखादी राहिली वाचायची राहिली नजर चुकीनं तर तुम्ही समजून घ्या। आणि आज मला थोडंसं बरं नाही वाटत आहे, का माहिती नाही, असं आजारी पडल्यासारखं वाटतं आहे, माहिती नाही एक्झॅक्टली काय झालं आहे। तर मी सुरुवात करते तुमच्या कॉमेंट्स वाचायला। सो मी रिसेंट ज्या आहेत कॉमेंट्स त्या वाचेन, कारण आधीच्या म्हणजे सुरुवातीचे जे ब्लॉग्स किंवा व्हिडिओज आहेत त्याच्यावर फारशा अशा कॉमेंट्स नाही आहेत, कारण माझी सुरुवात होती जस्ट, अजूनही तशी सुरुवातच आहे, पण आता कॉमेंट्स यायला सुरुवात झाली आहे। सो मी रिसेंट व्हिडिओच्या ज्या आहेत तर त्या वाचेन। तर फर्स्ट जे मी स्टरलायझेशनचा जो व्हिडिओ केला होता त्याच्यावरती मला कमेंट आली आहे की मी पण स्टरलाइज करते बॉटल, सेम प्रोसेस, शिवाजी म्हेत्रे, मे बी ती दुसऱ्या कोणाचं तरी अकाउंट यूज करत असेल, शिवाजी म्हेत्रे कोणीतरी, आणि सो मला तुझं नाव तुमचं नाव मला घेता नाही येत आहे। तर हा स्टरलाइज करणं खूप गरजेचं आहे आणि इम्पॉर्टंट आहे आणि सेफ आहे, सो काही इशू नाही आहे। देन इंडियन महाराष्ट्रीयन ब्लॉगरनी मला कॉमेंट केली आहे, हाय डियर कशी आहेस तू, मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात। देन इंजिनियर ब्लॉग फर्स्ट, परत एकदा इंजिनियर ब्लॉग म्हणून, इंजिनियर्स ब्लॉग म्हणून जे चॅनल आहे तुम्ही चेक करू शकता, खूप चांगलं चॅनल आहे, सध्या त्याचं मॉनिटायझेशन पण झालेलं आहे आणि तुम्ही चेक करू शकता ते चॅनल। हॅपीनेस विथ प्रनूनी कमेंट केलेली आहे, गुड डियर थँक्यू सो मच। ओमी बाबांनी कमेंट केली आहे, वाढले की सबस्क्रायबर, हां सबस्क्रायबर्स माझे वाढत आहेत आता, मध्ये आमचं असं बोलणं झालं होतं इंस्टाग्रामला की फास्ट नाही वाढत आहे किंवा स्लो ग्रोथ होती आहे, तर त्यावर त्यांनी मला बोललं होतं की नाही वाढतील फास्ट वगैरे, सो ती कॉमेंट आहे। प्रियल पोद्दार जी माझ्या प्रत्येक व्हिडिओला ब्लॉगला कॉमेंट करते, खूप छान ब्लॉग, थँक्यू सो मच डियर। देन ओमी बाबांनी आणखी एक कॉमेंट केली आहे, वाव सुपर नाईस, थँक्यू सो मच। आणखी एक कमेंट आहे, इंडियन लाईफस्टाईल विथ वंदना आवटी, यांनी यांचं पण एक चॅनल आहे आणि त्यांनी कॉमेंट केली आहे की माझा पण ब्लॉग बघ आणि काही चुकलं असेल तर सांग। नाही मॅडम, माझं मी तुम्हाला सांगूच नाही शकत, कारण मी इतकी मोठी युट्यूबर नाही आहे की मी कोणाला सांगेन, आणि कधी मी या लेवलला म्हणजे कोणीच परफेक्ट नसतं की दुसऱ्याला सांगायला की तुमचं हे चुकतं आहे, बस थोड्याफार काही चेंजेस असतील तर ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, तसंच तुम्ही पण मला सांगण्याचा प्रयत्न करा, पण कोणी चुकतं किंवा काय हे मी नाही सांगू शकत। देन मराठी ब्लॉग्सनी मला कमेंट केले की हो अगं सगळे असेच असतात, डोंट वरी, हां मी अभिषेकबद्दल बोलले होते की सगळे नवरे असेच असतात का, तर त्यावर तिची कॉमेंट आहे, आणि असं असेल तर मग चला ठीक आहे सगळेच असे आहेत म्हणून हे करू। आणखी एक सोमेश मुळे म्हणून कोणीतरी आहे बहुतेक, ती पण कोणाचं तरी दुसऱ्याचं अकाउंट म्हणजे मुलाच्या नावाने अकाउंट आहे आणि कॉमेंट्स मुलगी करते आहे माझ्या लक्षात येते, तिने मला सांगितलं तुझे स्किन प्रोडक्ट शेअर करना, हो मी नक्की शेअर करेन। मी सुरुवातीच्या म्हणजे स्किन केअर रुटीनचा माझा जो व्हिडिओ आहे ज्याची लिंक मी त्या आय बटनला देते आहे, तिथे जाऊन तू चेक कर, काही मी प्रॉडक्ट्स यूज करते ते मी तिकडे दिलेले आहेत, तरी पण आणखी जे पण काही असते थोडेसेच यूज करते ते पण मी तुला लवकरच सांगेन। नदाफ सादिका जी सांगलीची आहे ती मला विचारते की के एमला होती ना, के एम म्हणजे माझ्या कॉलेजचं नाव आहे, तर ती मला विचारते की के एमला होती ना तू, हा मी के एमला होते, 11वी 12वी माझी तिकडे झाली, त्यानंतर मी पुण्यात आले। स्मिताज ऑल इन वन यांनी बोलले की खूप नॉनव्हेज खातेस मैथिली उन्हाळा आता, हो माहिती आहे मम्मी पण अगदी हेच बोलत असते, खूप खाते खूप खाते, पण असं होतं की अभिषेकला नेहमी लागतं, अगदी तो मी सोमवारी खात नाही तर तो सोमवार शनिवार कोणताही दिवस पाळत नाही, तर त्याला नेहमी लागतं, मग कुठं मी दोन करत बसू, सो मी खाते उन्हाळ्यात पण। देन प्रियल पोद्दारचा परत आहे की व्लॉग छान होता आणि तुझी बेबी खूप गोड आहे, मला बेबी गर्ल खूप आवडतात, हो अकिरा खूप क्यूट आहे, बऱ्याच जणांचे मला असे कॉमेंट्स येतात, थँक्यू सो मच।
त्यानंतर परत इंडियन महाराष्ट्रीयन ब्लॉगर ज्या आहेत त्यांनी पण दिलेलं आहे की छान ब्लॉग डिअर, मस्त रेसिपी, थँक्यू सो मच. इंडियन महाराष्ट्रीयन ब्लॉगरच्या ज्या आहेत त्यांच्या मुलीचा आज बड्डे आहे 10 तारखेला, सो हॅपी बड्डे टू यू प्रिन्सेस. आणि तुम्ही सगळ्यांनी पण विश करा त्यांच्या मुलीला, आज त्यांच्या मुलीचा बड्डे आहे. देन शशी थोरात म्हणून आहे, त्यांनी मला विचारलं की फेसबुक नेम काय आहे. माझा फेसबुक नेम आहे मैथिली पवार म्हात्रे. आणि तसं जर नाही सापडलं तर तुम्हाला तर प्रत्येक व्हिडिओच्या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी फेसबुक इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, सो तुम्ही तिकडे टॅप करून मला रिक्वेस्ट पाठवू शकता किंवा फॉलो करू शकता. विजया आंबी माझी फ्रेंडच आहे, तिने कॉमेंट केली आहे की अकिराची स्माईल खूप मस्त आहे, शी इज सो क्यूट. हां, थँक्यू सो मच विजया. देन इंडियन लाईफस्टाईल विथ वंदना आवटीची कॉमेंट आहे की छान रेसिपी, ऑल टाईम फेवरेट माझी पण. देन हर हर मोदी, घर घर मोदी असं एक चॅनल आहे त्यांनी केलेलं आहे की बिग फॅन वहिनी साहेब, थँक्यू सो मच. त्यानंतर मॅचेस मॅलोन, आय डोंट नो, मला प्रोनाऊन्सिएशन नाही जमत आहे, तर प्रोनाऊन्स करता येत नाही आहे. पण त्यांनी कमेंट केली की मराठी छान बोलते, सिरियलमध्ये ट्राय करना. थँक्यू सो मच. मी मराठी छान बोलते, तुम्ही बोलताय. आणि अजून तरी असा काही विचार नाही आहे सिरियल वगैरे करण्याचा. अक्रमनी, बिईंग अक्रमनी कॉमेंट केलेली आहे की मैथिली प्लेटिंग जरा चांगली कर. आणि अक्रम माझा फ्रेंडच आहे, आय नो मला प्लेटिंग वगैरे येत नाही, क्रिएटिव्ह ज्या गोष्टी आहेत त्या क्रिएटिव्हिटीचं आणि माझं थोडंसं लांबचं नातं आहे, सो मला ते नाही जमत ह्या सगळ्या गोष्टी. अभिषेकला खूप छान जमतात. मयुरी इंदुलकर यांनी कमेंट केली की वाव मस्त स्थाई बेबी खूप क्यूट आहे, थँक्यू सो मच डिअर. देन वर्षा आगलावे मी जर चुकीचं काही प्रोनाऊन्स करत असेल तर तुम्ही प्लीज समजून घ्या, आणि सांगितलं की नाईस. आणि थँक्यू सो मच ऑल ऑफ यू. त्यानंतर मी एक कुठला व्हिडिओ टाकला होता, हा 10 ते 5 जॉब करणारा नवरा हवा होता का माझा, असा मी जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती माझ्या मला कॉमेंट्स आल्यात, छान छान आल्यात. मराठी ब्लॉग्सनी त्यावर कॉमेंट केली की असू दे ग मैथिली, तो तुमच्यासाठीच करतो आहे ना, म्हणजे अभिषेक आमच्यासाठीच करतो आहे ना, अकिरा थोडी मोठी होऊ दे, परत सर्व पूर्वीसारखं होईल. मला ही अपेक्षा नाही आहे की पूर्वीसारखं व्हावं, कारण अकिरा नव्हती त्यावेळेला, वेगळं होतं, आणि आमचं नवीन लग्न झालं होतं, तर त्यावेळी आम्ही खूप फिरायचो. पण ॲटलिस्ट सणाच्या दिवशी तरी अभिषेकनं सुट्टी घ्यावी, आणि ते त्याच्या हातात आहे असं मला वाटतं, सो मी बोलते आहे. देन इंजिनियर्स ब्लॉगने बोलले की जिजूनी व्हिडिओ बघायला हवा, जिजूंना वेळ मिळत नाही माझा व्हिडिओ बघायला, कधीही जिजू व्हिडिओ बघत नाहीत माझे, त्यांना वेळच नाही मिळत. फक्त मी त्यांच्यासोबत डिस्कस करते की मी आज काय व्हिडिओ बनवणार किंवा काय बनवला. देन मिलिंद आवटीनी बोलले की थँक गॉड त्यांना काही झालं नाही, गॉड ब्लेस बोथ ऑफ यू, थँक्यू सो मच. काय नाही झालं, ॲक्सिडेंट, गाडीचं खूप जास्त नुकसान झालं आहे, खूप म्हणजे भरपूर खर्च आहे आता गाडी दुरुस्त करायला, आणि गाडी अजून उल्हासनगरमध्येच आहे, तिकडेच ती रिपेअर होते, इकडे आमच्याकडे आता गाडी नाही आहे. देन श्वेता बोलते की खरं आहे, बिझनेसमॅन नवरा असला की ॲडजस्ट करावं लागतं आपल्याला खूप जास्त. नदाफ सादिका बोलते अरे माझा नवरा तर पोलीस आहे, तो तर कधीच नसतो घरी. म्हणजे जे ज्या मी ह्याच्या आधी आर्मी आणि नेव्हीमधल्या जे आहेत त्यांच्या वाईफबद्दल बोलले होते, आणि पोलिसांच्या वाईफचं पण सेम आहे, खूप तुम्हाला लोकांना कॉम्प्रोमाइज करायला लागतं, आणि ते पण सगळ्या काय बोलतात त्याला दुसऱ्यांसाठी, म्हणजे असं नाही की स्वतःसाठी करावं लागतं, दुसऱ्यांसाठी, सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी तुमचे जे मिस्टर आहेत ते बाहेर असतात अखंड, सो हॅट्स ऑफ यू. देन हां, वर्षा अगलावे बोलते की दी जिजू काय बिझनेस करतात, तर हा प्रश्न मला बऱ्याचदा विचारलेला आहे. अभिषेक एक अँकर आहे, तो शोज जे असतात ते होस्ट करतो, फॉर एक्झाम्पल मोठमोठे वेडिंग जे असतात ते होस्ट करतो, मध्ये त्यानं फिल्मफेअरचं रेड कार्पेट होस्ट केलं होतं, आणि पूल पार्टीज होस्ट करतो, किंवा जे इव्हेंट्स असतात आता इकडे मुंबईमध्ये पवई रन असतं, किंवा ठाणे रन असतं, ठाणे हाफ मॅरेथॉन असतं, ह्या सगळ्या गोष्टी तो होस्ट करतो, डेस्टिनेशन वेडिंग होस्ट करतो, हे झालं त्याचा होस्टिंगचा पार्ट. याच्याशिवाय आमची एक इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे जी तो चालवतो, आणि ज्यामध्ये बरेचसे लोक त्याच्याकडे काम करतात, जॉबला आहेत, सो ती पण तो चालवतो, पण मेन फोकस अभिषेकचा जो आहे तो होस्टिंगवर आहे. देन
इंडियन लाईफस्टाईल विथ वंदना आवटी खूप सारे मला सारखे सारखे कॉमेंट्स करतात. थँक्यू सो मच. मी पण उरलेल्या चपातीचा गूळ चपाती बनवते. गूळ चपाती, हां मी मलिदा बनवते त्यावर. अच्छा, गूळ चपाती बोलता का तुम्ही? हो, टाकून देणं किंवा मात्र करणं बरोबर नाही वाटत. सो नाही, म्हणजे माझ्यात रसच आहे, तुम्हाला शिळं खावा नाही तर मलिदा खावा. देन हां, मराठी ब्लॉग्सनी पुन्हा एकदा विचारले की सासूबाई कुठे असतात. सासूबाई इकडेच असतात, मुंबईमध्ये, विक्रोलीमध्ये. पुन्हा प्रियल पोद्दारनी विचारले जीजू काय जॉब करतात, मी सांगितलेलं आहे आधी. देन हा व्हिडिओ झालेला आहे, आता पुढच्या व्हिडिओच्या बघते मी. अजून एक दोन व्हिडिओचे करीन आणि बंद करेन, कारण खूप मोठा मग व्हिडिओ होऊन जाईल हा. देन जो गुढीपाडवाचा जो ब्लॉग होता त्याचं मी कॉमेंट्स जे आहेत त्या रीड करते. तर श्वेता माने मला बोलते की लुकिंग नाईस दी. थँक्यू सो मच श्वेता. ऐश्वर्या पोवार बोलते की मस्तच आहे साडी, छान दिसते. थँक्यू सो मच ऐश्वर्या. देन श्वेता सातव बोलते की मम्मी खूप छान आहे. थँक्यू सो मच. स्मिताज ऑल इन वन पाडव्याच्या शुभेच्छा. आणि मी पण मराठी ब्लॉगर आहे. येस आय नो तुम्ही मराठी ब्लॉगर आहात. मी तुमचे जे व्हिडिओज ब्लॉग्स आहेत ते पाहते. मराठी ब्लॉग्सचा परत एक कॉमेंट आहे की वा वा मस्त सासूबाईनी ड्रेस आणि सुनबाई सुनेनी साडी. हां, आमच्या घरी असं काय नाही आहे. मी मोस्टली साडी नेसतच नाही कधी. मी खूप कमी साडी नेसते. तर आणि म्हणजे असं काहीच नाही आहे. मम्मींच्यासोबत असताना शॉर्ट्स वगैरे, वन पीस काहीही मी घालते. सो आमच्या घरी असं काही नाही आहे की हाच ड्रेस घालायचं किंवा हेच घालायचं. तिकडून एक छान आहे. देन ओम पाठारे बोलतोय छान दिसते साडीमध्ये. थँक्यू सो मच डिअर. त्यानंतर हॅपी गुढीपाडवा, हॅपी गुढीपाडवा. मराठी ब्लॉग्सनी पुन्हा एकदा विचारले की कसला शो समजला नाही. जे मी सांगितलं अभिषेक होस्ट करतो सो शो असतात, तर ते मी शो बोलून जाते. अभी पवार नाईस लुकिंग. थँक्यू सो मच. अभी पवार माझा भाऊ आहे पण तो बघत नाही, त्याला वेळ नसतो. मम्मी त्याच्या अकाउंटवरून बघते. सो ही मम्मीची कमेंट आहे. थँक्यू सो मच मम्मी. तर पाडव्याच्या ज्या होत्या त्या या कॉमेंट्स होत्या. देन लाईव्ह लाईव्हसाठी जो होता, लाईव्हसाठी कोणतं वेळ कम्फर्टेबल आहे जे मी तुम्हाला विचारलं होतं त्याच्या कॉमेंट्स मी वाचते. सोमेश मुळे जे की कुठली तरी मुलगी आहे, म्हणजे कुठल्या तरी अकाउंटवरून एक मुलगी बोलते, जी मला बोलते की हाय दी तू मेकअप ट्युटोरियल पण दाखव ना. तर मी खूप वेळा सांगितलं आहे मी मेकअप करत नाही, सो मला फारसा मेकअप येत नाही. पण जो जाता जाता किंवा एखाद्या फंक्शनला किंवा आता परवा पाडव्याला केला होता असा थोडाफार मेकअप मला येतो, तर तो मी दाखवेन. आय थिंक मी आजच तो व्हिडिओ बनवेन आणि उद्या पब्लिश करून टाकेन. सो तुम्हाला तो मिळेल. मी अगदी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट नाही आहे. अभिषेक माझा मेकअप करतो. ज्यावेळी अगदी लग्न वगैरे काय असेल त्यावेळी अभिषेक माझा मेकअप करतो. पण त्याला आत्ता वेळ नाही आहे की तो दाखवेल. सो तर तो जेव्हा फ्री असेल त्यावेळी मस्त मेकअप दाखवेल. पण आत्ता मी मला जसा येतो तसा मी दाखवेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. देन इंडियन लाईफस्टाईल विथ वंदना आवटी, त्यांनी बोललं आहे की तू अकिरा झोपल्यानंतरच लाईव्ह येत जा, आम्ही बघू त्यावेळेला. थँक्यू सो मच की तुम्ही इतका विचार करताय. देन शशी थोरात बोलत आहेत की रात्रीचा टाईम पण चालेल, ऑलमोस्ट सगळे फ्री असतात. येस, मला तेच वाटतं आहे. मिलिंद आवटीनी एक छान सांगितलं होतं मला की तू लाईव्ह यायच्या आधी आम्हाला एक आर सांग, सो आम्हाला समजेल की आज तू लाईव्ह येणार आहे. सो ठीक आहे, असं करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि शितलेश दुबे ने कहा है कि भाभी हिंदी में भी वीडियोस बनाओ. शितलेश, अभी तो मैंने मराठी में ही स्टार्ट किया है. मेरे पहले जो वीडियोस है वो हिंदी है, लेकिन एक दूसरा व्लॉग जो है मैं हिंदी में बना दूँगी. शितलेश जो है वो मेरा पहचान का है. स्टॉक टेक मराठी बोलता है कि सायंकाळी 8 ते 9 दरमियान लाइव करू शकता. येस. स्मार्टी होम नी बोललं आहे की लाईव्हसाठी आफ्टरनून टायमिंग बघ. आफ्टरनूनचं थोडं माझ्यासाठी डिफिकल्ट जाईल. आफ्टर 7 इव्हिनिंगला, आफ्टर 7 मी विचार करते. देन हां, स्मिताज ऑल इन वन यांनी मला कालच बोलला की अगं नाही येत डिअर लाईव्ह जोपर्यंत आपले 1000 सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत. तर तसं नाही आहे, मी पण ती पॉलिसी नवीन आलेली मी चेक केलं आहे. तर 1000 सबस्क्रायबर्स झाल्यानंतर आपण फोनवरून लाईव्ह जाऊ शकतो. आपण आत्ता फोनवरून जाऊ शकत नाही, पण आपण लॅपटॉपवरून लाईव्ह जाऊ शकतो.
देन आणखी एका व्हिडिओचं मी वाचते, तर मॉमी इज ब्युटिफुल जान्हवी यांचे पण व्हिडिओज छान असतात, तुम्ही बघू शकता. त्यांनी बोलले की अकिरा लवली नेम मस्त छान, आणि अभिषेकचे टॅटू पण मस्त. हा अभिषेकचे भरपूर टॅटूज आहेत, आणि कधीतरी फर्स्ट टाईम बघितल्यावर छान वाटतात, रोज रोज आता नको वाटतात. देन श्वेता बोलती आहे की छान टिप्स दिल्या अभिषेक सरांनी. अभिषेक सर बोलू नका, एक तर जीजू बोला त्यांना, अभिषेक सरांनी एसीबद्दल होईल उपयोग याचा आम्हाला एसीसाठी. हां सिम्पल आहे, आपल्याला 300-400 रुपये घालायची गरज नाही, वरचं नेट काढायचं आणि ते साफ करायचं आहे बस. खुशी राठी बोलती की तू क्यूट दिसतेस असं म्हणायचं त्यांना. थँक्यू सो मच. आणि खुशी राठी ज्या आहेत त्यांनी मला आणखी दोन व्हिडिओची रिक्वेस्ट केली होती, बट मला ते जमत नाही आहे, मी लवकरात लवकर ते करण्याचा प्रयत्न करेन. देन नाथा साळुंखे मला विचारतात की अभिषेक सर जॉब काय करतात. अगेन अभिषेक सर बोलू नका, तुम्ही अभिषेकला जीजू बोला, आणि मी सांगितले अभिषेक काय करतो. इंडियन महाराष्ट्रीयन ब्लॉगर आज फार छान दिसत आहेस, थँक्यू सो मच. अक्रम भालदार नाईस ब्लॉग मैथिली, ओके थँक्यू. नदाफ सादिका लव्ह मॅरेज ऑर अरेंज मॅरेज, माझं लव्ह मॅरेज आहे. देन अभिषेक सरांना पण ब्लॉगमध्ये घेत चला. हो अभिषेकला जेव्हा पण वेळ असतो तेव्हा मी ट्राय करते त्याला इन्वॉल्व करण्याचा, पण मोस्टली त्याला वेळ बिलकुल नसतो, कारण आता पण थर्टीनथला तो जातो आहे केरलाला. 13, 14, 15 केरला, देन तो राजस्थान, आणि नाही 13, 14 केरला, देन राजस्थान, आणि 16 मॉर्निंगला तो येईल. सो आता 3-4 दिवस तो नाईट्स आहे घरी. आणखी एक कोणीतरी मला कमेंट केली होती की आता हे मला इतक्या ह्याच्यात सापडत नाही आहे की तुम्ही कुठले आहे. मी आहे सांगलीची, माझं माहेर आहे सांगली, आणि सासर आहे मुंबई विक्रोळीमध्ये. तर असं आहे, मी सांगलीमध्ये माझं सगळं शिक्षण वगैरे झालं, त्यानंतर पुण्यात मी थोडंसं माझं शिक्षण घेतलं, आणि त्यानंतर मी आता लग्नानंतर मुंबईमध्ये असते. सो अशा खूप साऱ्या कॉमेंट्स आहेत, पण तितकं जर वाचत बसलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल. सो मी विचार करते की असंच कधी कधी मी वाचत जाईन. आत्तापर्यंत इतक्या वाचल्यात, ज्यांच्या मी चुकून माझ्याकडून राहिल्या असेल तर तुम्ही प्लीज समजून घ्या, आणि त्यासाठी मी सॉरी पण म्हणते की चुकून राहिले, असं जाणून बुजून कोणतीही गोष्ट नाही केली आहे. सो आय होप तुम्हाला हा आजचं काहीतरी वेगळा व्हिडिओ आवडला असेल. मला पण छान वाटलं तुमच्या सगळ्यांच्या कॉमेंट्स वाचून, आणि थँक्यू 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 सो मच की तुम्ही इतका सपोर्ट करताय आणि इतके छान छान कॉमेंट्स करताय. तर थँक्यू सो मच, असेच कॉमेंट्स करत राहा, माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. सो आता टाटा बाय करते, आणि पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, जो असेल एक मेकअप ट्युटोरियल, मी आता लगेच शूट करून टाकते ते. आणि चला आता बाय, टेक केअर, हॅव अ गुड डे.